महाराष्ट्रामध्ये अजूनही अंधश्रद्धा पाळली जाते। जिजाऊ सावित्री अहिल्याचा कर्तृत्ववान महाराष्ट्र, कर्तृत्वाचा इतिहास सांगणारा महाराष्ट्र, जिथं कर्मकांड किंवा कुठल्याही धार्मिक रूढी परंपरा ज्या समाजाच्या विघातक आहेत अशा पाळल्या जात नाहीत, तसे कायदे त्या विरोधात केले जातात। त्याच महाराष्ट्रामध्ये त्र्यंबक देवगाव आश्रमशाळेमध्ये नाशिक या ठिकाणी एका मुलीला मासिक पाळी आली म्हणून तिथल्या शिक्षकांनी, तिथल्या संस्थेच्या लोकांनी तिला वृक्षारोपण करू दिलं नाही। म्हणजे जर मासिक पाळी आलेल्या मुलीनं झाड लावलं तर ते झाड जळतं। ही कुठली अंधश्रद्धा आहे? हे कुठले संस्कार आहेत? हे संस्कार कुणी डोक्यात घालायची त्या ठिकाणी विचार केलाय? ही विकृती आहे। आणि या महाराष्ट्रामध्ये जर अशा घटना होत असतील, म्हणजे आदिवासी कल्याण विभागाचे किंवा आदिवासी विभाग असेल, कुठलाही असू द्या, माणूस म्हणून या महाराष्ट्रात देशात आपण राहतो किंवा तुम्ही आम्ही राहता, आणि मुलींना असेल, महिलांना असेल अजूनही शूद्राची वागणूक दिली जाते। सुशिक्षित महिला ह्या मासिक पाळी आता पाळतात का? आहे का सध्याचा तसा काळ? अजिबात नाही। अरे, ज्या स्त्रीला तिच्या सगळ्या गोष्टीचं स्वातंत्र्य, ती स्त्री आहे म्हणून पुरुष जन्माला येतो, आईच्या पोटी जन्माला आलेल्या मुलाकडून जर एखाद्या महिलेचा अपमान होत असेल, एखाद्या महिला भगिनीचा अपमान होत असेल, हे समस्त स्त्री जातीचा अपमान आहे। खरं तर मी एक अंधश्रद्धेच्या विरोधात, कर्मकांडाच्या विरोधात म्हणजे बोलणारा कार्यकर्ता आहे, त्या चळवळीतला आहे। कारण आम्हाला आमच्या अंधश्रद्धेनं, या भिक्षुकीने, इथल्या घाणेरड्या व्यवस्थेनं आमचा समाज आजपर्यंत आम्हाला अंधश्रद्धेच्या एवढा मातीत घातलाय की त्याच्यातून बाहेर पडायला तयार नाही। आणि सगळ्यात महत्त्वाचं, सुशिक्षित मंडळी जर अशा पद्धतीनं घाणेरडी विचारधारा ह्यांची असेल, असल्यांना जोड्याने मारलं पाहिजे। पोलीस प्रशासन असेल, नाशिकच्या सगळ्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला माझे हात जोडून विनंती आहे, आपण त्या आश्रमशाळेपर्यंत जा। त्र्यंबक देवगाव आश्रमशाळा नाशिक शोधा आणि तो कोण शिक्षक आहे त्याचा मुस्काट जाऊन फोडा। याच्यावर अंधश्रद्धेविरोधी जेवढे कायदे त्या ठिकाणी म्हणजे जे काही गुन्हे दाखल करता येतील या नराधमांवर केले पाहिजे। त्या मुलीचा दोष काय? आणि त्या मुलीच्या हातातून जर झाड जळलं असतं, अरे नालायक माणसा, तुमच्यासारख्या कपाळ करंट्या म्हणून शेकडो झाडं तोडली जातात, हजारो झाडांच्या कत्तली होतात, त्यावेळेस कुठं जातं तुमचं विटाळ? आणि मुलीच्या मासिक पाळीमुळे जर तुम्हाला एवढा विटाळ होत असेल, तर तुझ्या आईच्या पोटी जन्म घेतलाय तिला सुद्धा मासिक पाळी येत असेल, हा महिलांचा अपमान आहे हो। हे आपल्या आईचा, बहिणीचा, बायकोचा, समस्त स्त्री जातीचा अपमान आहे। अहो, ती नाही जर आली तर तुम्ही जन्माला कसे, जन्माला घालणार कसे? आणि एवढा विटाळ होऊ लागला, जात पंचायती असू द्या किंवा हे असल्या अंधश्रद्धा कर्मकांड असू द्या, यांनाही ना खरं तर मुसक्या आवळल्या पाहिजेत। आणि जी आज घटना घडली, मला त्या मुलीचं भूमिका, दुःख पाहवलं नाही म्हणून मी आपल्या समोर व्यक्त झालो। आजही आम्हाला जर अशाच स्त्रियांना शूद्रतेची वागणूक दिली जात असेल तर हे भयानक आहे। अहो, जिजाऊंचा इतिहास आठवा, स्वराज्य निर्माण केलं शिवाजी महाराजांनी, असेच घाणेरडे विचार करत बसले नाही। सावित्रीनी दगड गोटे अंगावर झेलून ह्या शिक्षक शिकला ना, शिक्षकाची बायको जर शिकली असेल, आई वडील शिक्षण घेतलं असेल, सावित्रीबाई फुलेंनी याच आमच्या पुण्यामध्ये दगड गोटे शेण अंगावर झेलून शिक्षण आहे, त्या शिक्षणाची चव घेऊन जर हा शिक्षक असा नालायकपणे भूमिका घेत असेल तर याला संभाजी ब्रिगेड तर सोडणार नाही, आमचे कार्यकर्ते पोहोचतीलच त्याच्यावर। पण हे चुकीचं आहे। अहिल्याराणी होळकरांनी म्हणजे प्रचंड दुःख आलं, त्या थांबल्या नाहीत, लढल्या, 30-32 वर्ष राज्यकारभार केला विधवा असताना। अशा रमाईचा त्याग असेल, अशा कर्तृत्ववान महिलांना स्त्री म्हणून जर तुम्ही शूद्र म्हणून हिनवत असाल तर हे चालणार नाही। आणि कायदे आमचे जर सक्षमपणे अशा गोष्टीवर दखल घेत नसेल, आदिवासी विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल, आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असेल, कुणी असेल, मी या माध्यमातून विनंती करतो, त्या आश्रमशाळेपर्यंत हे करा, ह्या शिक्षकाची गांडीवर लात मारून हाकलून द्या, याला सस्पेंड झाला पाहिजे। याच्यावर अंधश्रद्धा